for being available for this program, and the authorities have requested me to speak on a topic, the power of habits. So before speaking on this topic, I'll offer my prayers and then I'll begin. Om Ajnanatimirandhasya Gyananjana Shalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha Namo Vishnu Padaya Krishna Prishthaya Bhutale Shrimate Bhaktivedanta Swaminiti Namine Namaste Saraswate Deve Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatya Deshatarine Jai Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shri Vasadi Gaura Bhakta Vrinda Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare So many years back when I was a college student, I was in final year of engineering, mechanical engineering in the year 2000. So maybe 5 or 6 years back, I was visiting a circus. And as I entered the circus campus, I saw a big, huge elephant. And this huge elephant had a lot of power. But I saw only 1 foot of that elephant was tied with a chain. And the chain was a simple chain. So if the elephant wanted to run away, it could have easily run away along with the chain. But the elephant did not run away. So I was intrigued because I am a student of mechanical engineering and I understand what is the strength of chains. So after the circus, I went to the manager and I told him, see, this elephant is such a huge elephant. It can easily run away with the chain. How come you are catching this huge elephant with a small chain? You know what he told me? He told me, we did not get this elephant when he was a huge elephant. We caught the elephant when he was 4 years old. So a small elephant when he's brought, he's tied with that chain. And the first day when he's tied, it is very difficult for the elephant to run away. So he tries to pull, but he cannot pull. Small strength. Also, all of you, I'm sure, not all of you are from Indapur, not all of you are from Baramati, some of you are from outside Indapur, yes. So all of us know, first year of engineering, when we leave our home for the first time, what is our mental situation? I myself did my education in Mahad. And I know how in first year I was missing my home. So the small baby elephant is also missing the jungle, is also missing his mother, is also missing his father. So emotionally, that elephant is weak. And he's trying to pull the chain. But it is not getting pulled. He tries for 4 or 5 days. After 4 or 5 days, when he was 4 years old, internally, he has accepted, my whole life I have to be here, being bound up by these chains. And internally, he gives up trying to escape again. When I saw him in the circus, his age was 10 years. 4 varshacha astana, tyani 4 vela prayatna kela hota ti chain todayachi. Kiti? 4 vela. Tya 4 vela to nishfal tharla. Ka? Lahan hota. Aai vadilanpasun dur hota. Manatlya manamadhye khachlela hota. Khachlela avasthemadhye tyani jeva prayatna kela chain todayacha, chain todu nahi shakla to. Ani tyani atmatlya atmadhye he swikar kela. माझ्याकडून ही चेन कधीच आयुष्यभर तुटणार नाही. आणि त्या दिवशीपासून त्याचा आकार कमीत कमी 5 पट वाढला, त्याची शक्ती 10 पट वाढली. पण त्यांनी मनातल्या मनात प्रयत्न करणं सोडून दिलं होतं. ही जस्ट वेंट इन टू अ हॅबिट ऑफ ऍक्सेप्टिंग, आय कॅनॉट एस्केप फ्रॉम दिस चेन. अँड इवन वेन इज अ ह्यूज एलिफंट, ही कॅन इझिली ब्रेक दॅट चेन. बट हू विल टेल हिम दॅट? त्याला ते सांगणार कोण? अरे तू लहान होतास तेव्हा म्हणून तू चेन तोडू नाही शकलास, आता तू मोठा झालायस, आता एक खेप पूर्ण त्या खांबाला घेऊन जाशील तू. सिमिलरली ऑल ऑफ अस ऑल्सो हॅव लॉट ऑफ पोटेन्शियल. व्हेन आय एम लुकिंग ॲट यू यंग फेसेस, आय कॅन सी लॉट ऑफ पोटेन्शियल. बट आर वी ट्राईंग टू यूज अवर पोटेन्शियल? दॅट इज द क्वेश्चन.
So according to a statistic, 45% of our daily life is governed by something called as a habit. What is a habit? Habit is a behavior that we have started doing repeatedly, and almost it becomes a pattern, and it reaches a point when we do it unconsciously. How many of you brushed your teeth today? Yes. I also brushed my teeth. We don't have to remind ourselves. Phone madhe na reminder nahi lavala lagat swata sakali uthun daat ghasayche. Why? It's a habit. Angol karna habit. Sakali uthle bed madhun phone la adhi charger la lavna habit. So asha prakare the statistic is saying 45% of our life is governed by habits. But the question is, are these habits healthy habits? Or are these habits like that elephant's habit, which is a very unhealthy habit? When the first time Apollo 11 went to the, in the sky, they were thinking, how will we write something? They wanted to write some observations. So the typical refill ball pen or fountain pen that we use, you know how the ink flows? Have you ever tried writing with your pen on the ceiling? Anybody tried anytime? We don't write. Actually, all the pens that we use, they work on the gravitational energy. म्हणून पेन कधी पण असा ठेवला तर तो लिहितो, पेन असा ठेवून लिहू नाही शकत तुम्ही. So when the astronauts went to the sky, they were thinking, तिथे जर आम्हाला काही लिहायचं आहे तर काय करायला लागेल? लिहायला लागेल, पण लिहिण्यासाठी हे पेन कमी नाही येणार, मग काय करायला लागेल? So the American Defense Department, they spent $20,000 in 1970. Today it must be 20 lakh dollars. You know what they did? They invented a small piston. Anybody who's from mechanical engineering understands, in an IC engine, internal combustion engine, there is a piston that goes up and down. So they invented a small pen. In that small pen there was a piston, and that piston could not work on gravitational pull. They could easily write on the ceiling also, where there is no gravity. In the sky there is no gravity, right? And 2-3 years later, the Russian scientists also sent a capsule. They also sent a rocket in the sky, and the American people, they had a race with the Russians. So the American people, the American scientists wanted to know, Russian logon ne kya kiya? Did they also invent a small pen? Did they also invent a small engine with a piston and with a small battery inside? And how much money did they spend? How many of you want to know how the Russians developed a system of writing in space? Can you raise your hand if you want to know this? Okay, one person wants to know. So I'll speak for her. The Americans spent $20,000 on inventing a pen that will write without gravitational energy. The Russians simply avoided spending all that money and they gave a pencil. पेन वर खर्च करण्याची गरज नव्हती ना. 20,000 रुपये असा स्पेशल पेन करण्याची गरज नव्हती. एक पेन्सिल येते तर काम झालं असतं. दॅट इज कॉल्ड द पॉवर ऑफ हॅबिट्स. सवय झाली आहे ना पेनानी लिहायची. 20,000 रुपयाचा पेन, $20,000 पेन. $20,000 मध्ये भरपूर अजून चांगल्या पण गोष्टी होऊ शकतात, पण थिंकिंग डिफरंट इज डिफिकल्ट फॉर मोस्ट पीपल. अँड द रशियन्स दे सेड, पेनावर पैसे बर्बाद करायची गरज नाही आहे, एक आपण पेन्सिल पाठवूया. One person, he went to a antim samskar, and when so many people are there and he's waiting, agni dili tithe, tar tithe shezari ja manasala vicharto, ithe wifi disto hai mala, to wifi cha password kay hai? Ata mulanna kay paije? Jevayla thodasa paije, pyayla tyachyapeksha kami paije, pan wifi 5G paije. Wifi shivay apla kaam hot nahi, barobar? तर हा म्हणतो इथे वायफायचं पासवर्ड. तिथे शेजारी कोणतरी एक चांगला माणूस होतो, म्हणतो अरे रिस्पेक्ट द डेड. इथे कोणतरी माणूस गेलाय, आदर कर, रिस्पेक्ट द डेड. तो म्हणाला दॅट पासवर्ड इज इन कॅपिटल लेटर्स ऑर स्मॉल लेटर्स. सो त्याला हे माहिती नाही की इथे आदर करायला जो सांगताय तो माझ्या भावनिक आदर आहे, त्याला प्रत्येक गोष्ट त्याच्यावर होतो. इज कॉल्ड द पॉवर ऑफ हॅबिट्स. एकदा एका फुटबॉल टीम मध्ये
प्रयत्न करत होते की चांगला गोलकीपर असेल, पण त्यांच्याकडे चांगला गोलकीपर मिळत नव्हता त्यांना. मग आता काय केलं, एकदा तो जो कॅप्टन होता असं बाहेर फिरत होता, त्यांनी बघितलं टरबूज विकणारा असतो ना कलिंगड, तर कलिंगड विकणाऱ्या माणसाच्या घरासमोर दुकानासमोर एक ट्रक आला, आणि त्या ट्रक मधला माणूस एक टरबूज घ्यायचा असा फेकायचा, आणि तो एवढा मोठा टरबूज जो तसं ट्रक मधून फेकायचा तो बरोबर पकडायचा. यांनी 10 मिनिटं निरीक्षण केलं, मस्त असे मोठे मोठे टरबूज कधी इथे पडला कधी तिथे पडला, तर छान पकडलं त्यांनी. म्हणत अरे हा गोलकीपर असायला पाहिजे, हा सगळे फुटबॉल पकडेल, तर त्याला गोलकीपर म्हणून ठेवलं. पहिल्या मॅच मध्ये पहिल्या 10 मिनिटांमध्ये समोरच्या टीमने खूप अग्रेसिव्हली खेळले आणि तो इथपर्यंत आला, आणि आता सगळ्यांचं लक्ष आहे त्या गोलकीपरवर. आणि त्यांनी काय केलं, यांनी मस्त फुट मारला, एक किक मारली, आणि तो असा पूर्ण बॉल आला, आणि काय केलं असेल या फुटबॉल गोलकीने, कलिंगड जो घेतो तो त्यांचं घेतला तसं करतात ना दुकानात. सो पॉवर ऑफ हॅबिट्स. काय होतं, आपण जी क्रिया वारंवार करतो आपल्याला वाटतं आपण ती क्रिया करतो, काही वेळाने ती क्रिया आपल्याला करते. सो ऑल ऑफ यू, यू आर इंजिनियर्स इन सिव्हिल इंजिनिअरिंग, बट ऑल ऑफ यू आर आर्किटेक्ट्स ऑफ युअर डेस्टिनी. आपण मशीनचे आणि काही मालमत्तेचे आपण इंजिनियर असू, पण आपण आपल्या आयुष्याचे शिल्पकार आहोत. सो वी शुड नो व्हॉट इज द इम्पॅक्ट ऑफ हॅबिट्स ऑन अवर लाईफ. एक संस्कृत भाषेमध्ये खूप सुंदर श्लोक आहे, विद्या विवादाय धनम मदाय शक्तिम परेशाम परिपीडनाय खलस्य साधोर विपरीतमेतत. तीन गोष्टी सांगितल्या, विद्या विवादाय, विवाद करण्यासाठी, वादविवाद करण्यासाठी, आर्ग्युमेंट करण्यासाठी विद्या. धनम मदाय, धनम मदाय म्हणजे पैसे घेण्यासाठी पाहिजे, त्याच्याने मद येतो, मद येतो म्हणजे अहंकार येतो, गर्व येतो. विद्या विवादाय धनम मदाय शक्तिम परेशाम परिपीडनाय, शक्ती कशासाठी पाहिजे, दुसऱ्यांचा छळ करण्यासाठी, दुसऱ्यांचा गळा धरण्यासाठी शक्ती पाहिजे. पण हे कोणासाठी पाहिजे, खलस्य साधूर विपरीतम येतत. एक खल व्यक्ती आहे, एक चुकीचा व्यक्ती आहे आणि एक चांगला व्यक्ती, याच्यामध्ये काय फरक आहे, तो म्हणतो खलस्य साधूर विपरीतम येतत ज्ञानाय दानाय च रक्षणाय. एक खल व्यक्ती आहे तो ज्ञान वापरतो वादविवाद करण्यासाठी, आणि एक चांगला व्यक्ती ज्ञानाचा वापर करतो कोणातरी मार्गदर्शन करण्यासाठी. एक खल व्यक्ती धनाचा वापर करतो अहंकार जोपासण्यासाठी, आणि एक चांगला व्यक्ती धनाची जोपासना करतो दान देण्यासाठी, गरजू व्यक्तीला दान देण्यासाठी. आणि शक्ती परेशान परिपीडन आहे, शक्ती कशासाठी पाहिजे, दुसऱ्यांना धाक दाखवण्यासाठी, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी. आणि चांगला व्यक्ती शक्ती कशासाठी करतो, रक्षणाय, दुसऱ्यांचं रक्षण करण्यासाठी. महाराष्ट्र पोलीस आहे, महाराष्ट्र पोलीस एक ब्रीद वाक्य आहे, सदरक्षणाय खल निग्रहणाय. पोलिसांकडे पण शक्ती आहे, पोलिसांकडे पण बंदुकी आहेत, पोलिसांकडे पण सगळ्या सोयी सुविधा आहेत, आणि चोरांकडे पण सगळ्या सोयी सुविधा आहेत, चोरांकडे पण शक्ती आहे, चोरांकडे पण बुद्धी आहे. व्हॉट इज द बिगेस्ट क्राईम दॅट इज हॅपनिंग इन करंट टाइम्स, इज इट थेफ्ट, चोरी होते थोडीशी होते, मर्डर होत आहे कमी होत आहे. यु नो व्हॉट इज द बिगेस्ट क्राईम, बिगेस्ट क्राईम इज सायबर क्राईम. आणि जो सायबर क्राईम करतोय तो पासवर्ड हॅक करतो, तो बँकेमध्ये जाऊन पासवर्ड हॅक करतो, बँकेच्या अकाउंट मधून पैसे करतो. ऍक्च्युली कोणाचा तरी पासवर्ड हॅक करण्यासाठी खूप बुद्धी लागते. तर तो जो माणूस आहे जो आज सायबर क्राईम करतो, आणि ज्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने एक नवीन सायबर सेल डिपार्टमेंट उघडलंय. आता ते दिवस गेले जीपमध्ये घेऊन फिरायचं, बघायचं अरे काय रे तू इथे काय करतोय. आता मेन क्रिमिनल्स कुठे रस्त्यावर नाही फिरत, आता सगळ्यात जे महत्वाचे क्रिमिनल्स आहेत ते लोक 5G इंटरनेट घेऊन, सगळ्यात बेस्ट ऍडव्हान्स लॅपटॉप घेऊन घरी मस्त काम करतायत, आणि पैशांची डिजिटल चोरी करतायत. आता पोलिसांचं काम रस्त्यावर नाहीये, आता पोलिसांचं काम इंटरनेटवर आहे. ऍक्च्युली म्हणजे तो जो काम करतोय, तो जो हॅकिंग करतोय, तो किती हुशार आहे. मग चुकलं कुठे, त्याला पोलीस का शोधतायत, जर तो हुशार आहे तर तो चांगला असायला पाहिजे ना. नाही, आपली बुद्धी, आपला पैसा, आपली शारीरिक शक्ती हे आपलं साधन आहे, पण त्या साधनाचा आपण वापर कसा करतो हे ठरवणार की ते योग्य आहे की अयोग्य आहे. म्हणून आजच्या जगामध्ये जिथे टेक्नॉलॉजी खूप वाढत चालली आहे, आपले फोन्स फास्ट होत चालले आहेत, आगगाड्या बुलेट ट्रेन जाणार आहेत,
बारामतीहून बारामतीच्या जवळून हैदराबाद बॉम्बे बुलेट ट्रेन जाणार आहे, त्याचा प्रकल्प चालू आहे त्याचा सध्या. हे सगळं फास्ट आहे पण त्यांनी प्रगती नाही होणार. सो टू थिंग्स, सक्सेस अँड हॅपीनेस. ऑल ऑफ अस वॉन्ट हॅपीनेस बट ऍक्च्युली वी आर सर्चिंग फॉर सक्सेस. सो व्हॉट इज द डिफरन्स अँड व्हॉट इज द सिमिलॅरिटी बिटवीन सक्सेस अँड हॅपीनेस? सक्सेस इज टू गेट व्हॉट यू लाईक. जे मला आवडतं ते मिळवण्याला आपण यश मिळतो. आणि व्हॉट इज हॅपीनेस? हॅपीनेस इज टू लाईक व्हॉट यू गेट. आपल्याला ज्या गोष्टींची आशा आहे, ज्याच्यासाठी आपण आसुसलेले आहोत, प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळत नाही. या वयामध्ये आपल्याला वाटतं मला हे पाहिजे, मी मिळवणारच. आपल्या आई वडिलांना विचारा, त्यांच्या तारुण्यामध्ये त्यांना ज्या ज्या इच्छा होत्या, अपेक्षा होत्या, त्या सगळ्या मिळाल्या का त्यांना? बट दॅट डज नॉट मीन देअर सक्सेसफुल. मेनी टाइम्स आफ्टर सम टाइम यू रिअलाइज प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी व्हावी ही आशाच मुळात चुकीची. आपण आशा करायला पाहिजे, आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्यातल्या काही आशा पूर्ण होतात, काही अपेक्षा पूर्ण नाही होत. टू लाईक व्हॉट यू गेट इज हॅपीनेस. जे काही परमेश्वराने आपल्याला दिलंय, जे काही परिस्थिती आपल्याला परमेश्वराने दिली आहे, त्याच्यामध्ये स्वारस्य शोधणे, त्याच्यामध्ये आनंद शोधणे, हे पण एक जीवनाचा महत्वाचा भाग आहे. सो देर आर सो मेनी हॅबिट्स दॅट वी हॅव अँड इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर अस टू चेंज इट. There was a Russian scientist, his name was Ivan Pavlov, and he is considered to be the father of behavioral psychology. Tani kay kela, tani eka pinjrya madhe eka kutryala thevlo, ani kutryala eka vel asa yacha jeva to ek music karayacha, ting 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 asa record kela hota, ani to music tithe lavayacha ani ithun anna dyacha. असं प्रत्येक वेळेस त्या कुत्र्याला जेव्हा तो अन्न द्यायचा तेव्हा इथून म्युझिक चालू होतं, टिंग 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 टिंग. हळूहळू हळू त्या कुत्र्याला एक कनेक्शन झालं मनातल्या मनात. जेव्हा जेव्हा खायला मिळेल तेव्हा तेव्हा टिंग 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 असा आवाज येईल. तर त्याच्या कानांमध्ये सवय झाली की जेव्हा तो आवाज सुरू झाला तेव्हा इथे लार सुरू व्हायला लागली त्याची. एक वर्ष अशा प्रकारे त्या कुत्र्याला त्याने नेहमी जेव्हा आवाज दिला तेव्हा अन्न दिलं. आणि त्या कुत्र्याच्या मनामध्ये नकळतपणे ते कनेक्शन झालं. मग त्याने काय केलं? त्यांनी अन्न देणं बंद केलं. अन्न देतच नाही येतो, पण फक्त त्याने तिथे आवाज सुरू केला, टिंग टिंग टिंग. त्या कुत्र्याची लार व्हायला लागली. कारण त्याच्या मनामध्ये सवय काय झाली होती? आवाज म्हणजे अन्न, अन्न म्हणजे आवाज. आणि अन्न आणि आवाज यामधला जो अंतर होता तो विसरला होता. तो त्याला जस्ट आवाज केला, अन्न नाही दिलं काही, तरी पण त्याची लार व्हायला लागली. सो याच्यावरून त्यांनी एक सांगितलं, देर आर थ्री थिंग्स टू कन्सिडर. आपल्या सवयींचा मागे काय गोष्ट आहे? फर्स्ट इज स्टिम्युलस. स्टिम्युलस म्हणजे काहीतरी ट्रिगर लागतो आपल्याला. सेकंड इज त्याचा रिस्पॉन्स काय मिळतो. आपण जेव्हा काही करतो त्याचा रिस्पॉन्स काय मिळतो. आणि जर आपल्याला जो इम्पल्स आलाय, जो इम्पेटस आलाय, स्टिम्युलस आलाय, त्याला जेव्हा आपण काहीतरी रिस्पॉन्स दिला, तो रिस्पॉन्स देऊन जर त्याच्यातून काहीतरी रिवॉर्ड मिळाला, त्याच्यातून काहीतरी आपल्या मनासारखं झालं, तर त्या कुत्र्यासाठी काय झालं होतं? टिंग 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 वॉज द इम्पेटस. रिस्पॉन्स वॉज द फूड दॅट ही गॉट. आणि द रिवॉर्ड वॉज की त्याची ती लार वाहत होती. फायनल रिझल्ट वॉज दॅट. सो तसंच अनलेस वी अंडरस्टँड दिस सायकल, आपल्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा इम्पल्स येतो आणि त्या इम्पल्स नंतर आपण जो रिस्पॉन्स देतो, त्या रिस्पॉन्सशी असोसिएटेड जो रिवॉर्ड असतो, इफ वी डू नॉट डील विथ दॅट रिवॉर्ड, तो रिवॉर्ड जर आपल्या दुसऱ्या कुठल्या रिस्पॉन्सनी आला, वी विल चेंज अवर हॅबिट. बट इफ दॅट रिवॉर्ड इज नॉट कमिंग थ्रू एनी अदर रिस्पॉन्स, देन वी विल रिफ्यूज टू चेंज दॅट हॅबिट. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड इज एनी टाइम यू वॉन्ट टू चेंज एनी हॅबिट, यू विल नॉट हॅव टू वर्क ऑन द इम्पेटस. यू डोंट वर्क ऑन द रिस्पॉन्स, यू हॅव टू वर्क ऑन द रिवॉर्ड. तोच रिवॉर्ड जर दुसऱ्या पद्धतीने आपल्याला मिळत असेल, मग आपण सवय चेंज करायला तयार आहोत. सो आय विल गिव्ह यू 5 D's फॉर चेंजिंग अ हॅबिट. प्लीज लिसन अटेंटिव्हली. फर्स्ट इज डिझायर टू चेंज. कमीत कमी एक इच्छा तरी पाहिजे मनामध्ये की मला बदलायचं आहे. सो बिकॉज आय एम अ स्टुडंट ऑफ गीता, आय विल टेल यू वन स्टोरी फ्रॉम अर्जुन्स लाईफ. अर्जुन, युधिष्ठिर, भीम हे सगळे महालात राहत होते. दिवसा द्रोणाचार्य आपल्या गुरूंकडून बाण कसा मारायचा, युद्ध कसं करायचं हे शिकायचे. एक दिवशी संध्याकाळी रात्र झाली होती, अंधार झाला होता, तेव्हा आपल्या महालात बसून जेवत होते. तर समोर ताट
चपाती भात डाळ भाजी जे काही असेल सगळ्या वाट्यांमध्ये होतं आणि तिथे दिवे लावले होते. तेव्हा तर वीज नव्हती, तर त्या ताटाच्या शेजारी दिवे लावले होते आणि त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये हे पाच भाऊ जेवत होते. अचानक तिथे वारा आला आणि त्या वाऱ्यामुळे असा वारा आला तर ते सगळे दिवे विजले आणि एका क्षणामध्ये तिथे अंधार झाला. आता अर्जुनाला खूप भूक लागली होती. मग अर्जुनाने विचार केला आता ते सेवक जातील, एक दुसरा दिवा घेऊन येतील, तो दिवा पेटवतील, त्याच्यात पाच मिनिटं जातील आणि मला इतकी जोरात भूक लागली आहे मी थांबू नाही शकत. मग अर्जुनाने काय केलं, थोडं डोकं चालवलं, म्हणाला मला जर इतकी भूक लागली आहे, माझ्या बुद्धीला माहिती आहे ना की चपाती कुठे होती, भाजी कुठे होती, डाळ कुठे होती, भात कुठे होता, लोणचं कुठे होतं, एवढं पाच मिनिटं जेवलोय ना मी, माहिती आहे ना. त्याने काय केलं, मनातल्या मनात स्वतःला स्थिर केलं. जर गढूळ पाणी असेल आणि त्या गढूळ पाण्यामध्ये जर एक नाणं पडलं असेल आपण त्या नाण्याला बघू नाही शकतो, पण पाच मिनिटं जर थांबलो आणि त्या गढूळ पाण्याला जर स्थिर होऊ दिलं तर त्याच्यामध्ये जे मळ असतं, जे पाणी असतं, चिखल असतं, ते सेटल होतं आणि त्याच्यानंतर त्याच पारदर्शक पाण्यामध्ये आपण आपलं नाणं काढू शकतो. तर जेव्हा आपलं मन अस्थिर असतं, आपल्या मनामध्ये खूप वादळ चालू असतं, त्या वादळामध्ये आपल्या विचारांचं नाणं आपल्याला स्पष्ट दिसत नाही कधी. आपल्याला आयुष्यामध्ये जे ध्येय मिळवायचंय ते खूप मौल्यवान नाणं आहे, पण ते मौल्यवान नाणं जेव्हा इथे वादळ चालू असतो, जेव्हा पाण्यामध्ये गढूळपणा असतो, ते नाणं दिसत नाही, त्याला स्थिर होवं लागतं. सो व्हॉट इज गुड हेल्थ? गुड हेल्थ इज ऑलवेज इन मोशन बॉडी अँड स्टील माइंड. मन जेव्हा स्थिर होतं आणि जेव्हा शरीर नेहमी अस्थिर असतं, जेव्हा मेहनत करतं शरीर, त्याला म्हणतात छान आरोग्य. आणि आज आपल्या जीवनात काय परिस्थिती झाली आहे, आपलं शरीर स्थिर असतं एका ठिकाणी आणि मन आपलं पळत असतं, त्याला आरोग्य नाही म्हणत. सो अर्जुनाने काय केलं, अर्जुन लक्षात आलं मला जेवायचंय, मला भूक लागली आहे, मला पटकन खायचंय, मी वाट नाही बघू शकत. स्वतःला स्थिर केलं तरी आणि स्मरणशक्ती जागृत केली, इथे भाजी होती, इथे डाळ होती, इथे भाजी होती आणि त्यांनी जेवायला सुरुवात केली. पाच मिनिटांनंतर त्याचे सेवक आले, दास दासी आले, त्यांनी ते दिवे लावले आणि बघितलं की अर्जुनाचं एकट्याचं ताट संपलं होतं. भीम किती भूक लागते, भीम नेहमी भूकेला असो पण भीम खाऊ नाही शकला का? भीमाने आपलं मन स्थिर नाही केलं. युधिष्ठिर खाऊ नाही शकला का? युधिष्ठिराने आपलं मन स्थिर नव्हतं केलं. अर्जुनाने त्याचं मन स्थिर केलं पण गोष्ट इथे थांबली नाही. हात धुवून हा एकटा गेला आणि बाकी सगळेजण विचार करतायत हा एकटा कसा काय पुढे निघून गेला, ठीक आहे काही हरकत नाही. मग अर्जुन जेव्हा महालात गेला, आपल्या कमऱ्यात गेला, त्याने विचार केला जर मला भूक लागली होती म्हणून मी अंधारामध्ये जेवू शकलो, जर मला खरोखर इच्छा असेल, तीव्र इच्छा असेल, तर मी माझी धनुष्य बाण मारायची जी शक्ती आहे ती पण अंधारात करू शकतो. अर्जुनाने त्या रात्री काय केलं माहिती आहे, सगळेजण महालामध्ये झोपले होते, अर्जुनाने त्याचा धनुष्य उचलला, अर्जुनने काही बाण उचलले आणि त्या महालाच्या बाहेर एक ट्रेनिंग ग्राउंड होता तिथे गेला आणि अंधारामध्ये पूर्ण काळोखामध्ये त्यांनी तो बाण त्याच्या धनुष्याला लावला आणि मनाला स्थिर केलं आणि म्हणाला आज सकाळी पण मी इथेच होतो. जेव्हा ऊन होतं तेव्हा ते झाड कुठे होतं, तिथे होतं, इथे होतं का नव्हतं, इथे होतं का नव्हतं, इथे होतं. ज्या स्मरणशक्तीने त्यांनी बरोबर भाजी भात डाळ पापड लोणचं कोशिंबीर खाल्ली होती तीच बुद्धी त्यांनी त्याच्या युद्ध कलेसाठी वापरली आणि खरोखर अर्ध्या रात्री त्या दिवशी प्रकाशही नव्हता पण त्यांनी जे काही बाण मारले ते बरोबर त्या टार्गेटला गेले आणि या धनुष्याचा आवाज आला हा आवाज अर्ध्या रात्री कुठून येतोय हे द्रोणाचार्यांना ऐकू गेलं. द्रोणाचार्य म्हणतात मी दिवसा शिकवतो आणि दिवसा धनुष्य बाणाचा आवाज येतो, रात्री हा आवाज कुठून येतोय? मग द्रोणाचार्य बाहेर आले आणि बघितलं अर्जुन तू काय करतोस, म्हणतो नाही आज मला भूक लागली होती, मला लक्षात आलं की माझी जर तीव्र इच्छा असेल तर मी अंधारात जेवू शकतो, मी त्याच्यावर आत्मचिंतन केलं आणि मी त्याच्यावर विचार केला, जर माझी तीव्र इच्छा असेल तर मी धनुष्य बाण का नाही मारू शकत आणि म्हणून मी मारायला आलोय. गुरु महाराज तुम्ही त्याला बघाल का मी योग्य केलं का? द्रोणाचार्य तिथे समोर गेले आणि द्रोणाचार्याने बघितलं अर्जुनाचं एकही बाण चुकला नव्हतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी स्वतःला वळण घडवण्याची ही तयारी दाखवली
त्यांनी द्रोणाचार्य इतके प्रभावित झाले, द्रोणाचार्य त्यांना म्हटलं माझे इथे 100 अधिक 5 शिष्य आहे, 100 कौरव आणि 5 पांडव, पण याच्यातल्या कोणीही मी जे शिकवलंय त्याच्या पलीकडे जायचा प्रयत्न नाही केलाय, तू प्रयत्न केलायस, मी तुला आशीर्वाद देतो, तू सगळ्यात मोठा धनुर्धर होशील म्हणून. आपण अर्जुनाच्या बऱ्याच गोष्टी ऐकल्यात की तिथे एक लाकडी पोपट होता आणि मग सगळ्यांना बोलवलं द्रोणाचार्यांनी, काय दिसतंय, कोणी म्हणतो झाड दिसतंय, चल तुला काय दिसतंय, फांदी दिसते, चल तुला काय दिसतंय, मला पानं दिसतंय, चल निघ, तुला काय दिसतंय, मला पोपट दिसतोय, चल. अर्जुनाला विचार तुला काय दिसतोय, तो म्हणतो मला डोळा दिसतोय, तुला पोपट नाही दिसत, नाही दिसत, तुला फांदी नाही दिसत, नाही दिसत, झाड दिसत, नाही दिसत, काय दिसतंय, मला फक्त त्या पोपटाचा डोळा दिसतोय, लाकडी पोपट होता तो. द्रोणाचार्य मार्च बाण मला बरोबर तो देतो, पण हे करण्यासाठी त्याला आशीर्वाद लागतात. एका सीमेपर्यंत, एका मर्यादेपर्यंत आपण स्वकष्टाने जाऊ शकतो, त्या मर्यादेला पार करायचं असेल तर गुरूंचे आशीर्वाद लागतात, शिक्षकांचे आशीर्वाद लागतात. म्हणून द्रोणाचार्यांनी ऍक्च्युली अर्जुनाला कधी आशीर्वाद दिले, जेव्हा रात्री अंधारामध्ये त्यांनी केलं. पण ही जागरूकता कशी काय त्याच्यामध्ये, आपण पण कधीतरी अंधारामध्ये जेवलो असू, आपल्या हॉस्टेलमध्ये आपण जिथे राहतोय, पीजी मध्ये जिथे राहतोय, तिथे समजा लाईट गेले तर आपण जेवतो अंधारामध्ये, पण ही जागरूकता आपल्या मनात आली का, नाही आली, तो फरक आहे. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट फॉर चेंज ऑफ हॅबिट्स इज डी फॉर डिझायर. व्हॉट इज इट, सगळेजण बोलणार एकदा, डी फॉर, डी फॉर, ज्याच्या मनामध्ये इच्छा आहे तो स्वतःला बदलू शकतो, ज्याच्या मनामध्ये ती इच्छा पण नाहीये तो स्वतःला कधीच बदलू शकत नाही, तो फक्त आयुष्याच्या प्रवाहासोबत नुसता वाहत जातो. सो ऑलवेज रिमेंबर दिस, डी फॉर डिझायर. सेकंड इज डी फॉर डिस्क्रिमिनेशन. आफ्टर यू डेव्हलप ए डिझायर की आता मला मला स्वतःला बदलायचंय, मला काहीतरी चांगलं करायचं आहे, देन यू नीड टू डिस्क्रिमिनेट. डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय, भेद करणे, हे माझ्यासाठी चांगलंय, हे माझ्यासाठी चांगलं नाहीये, जे चांगलंय त्याच्यामध्ये मी श्रम करणार, जे माझ्यासाठी चांगलं नाहीये त्याच्यासाठी मी जास्त श्रम नाही करणार. एकदा एक सायकलिंगची रेस होती आणि त्या सायकलिंगच्या रेसमध्ये एक खूप चांगला सायकलिस्ट होता, त्यांनी खूप जोरात सायकल चालवायला सुरुवात केली. त्याच्या शेजारी एक माणूस होता, त्याच्या पुढे गेला, इथे एक माणूस त्याच्या पुढे गेला, फास्ट सायकलिंग करत करत 100-150 लोकांच्या पुढे निघून गेला, आणि इतका पुढे निघून गेला असा पुढे मागे बघतोय, कोणीच नाही मागे, पूर्ण रस्ता रिकामा. याच्या मनामध्ये कमळ फुलले, अरे वा, ये होईना बात, मी कुठे पुढे निघून गेलो, हे 100-150 लोक माझ्यासोबत त्या रेस मध्ये होते, सगळे मागे राहिले, बघा मी किती पुढे निघून गेलो. फास्ट सायकलिंग करतोय, खूप पुढे निघून, पुढे 1-1.5 तास झाला, सायकल रेस होती 2-3 तासाची, एवढं सगळं रिटर्न करून, एवढं सगळं पुढे जाऊन हा पुढे गेला, मागे कोणीच नाही, याच्या मनामध्ये कणभर संशय आला, थोडासा संशय आला, काहीतरी चुकलं का माझं, कुठेतरी काही चुकलं का माझं. त्यांनी मागे बघितलं, अजूनही कोणी नाही, 10 मिनिटं थांबलं तिथे तरी कोणी नाही. म्हणतो बघतो मी काय चाललंय, त्यांनी रस्ता यू टर्न घेतला आणि विरुद्ध दिशेने गेला, विरुद्ध दिशेने गेला, 5-1 किलोमीटर गेला असेल विरुद्ध दिशेने मागे. तिथे त्यांनी बघितलं एक वळण होत डावीकडे जायचं आणि ती रेस त्या दिशेने जायची होती. तर तो एवढा जोमाने, एवढ्या उत्साहाने सायकलिंग करतोय, ऍक्च्युली तो रस्ता विसरला आणि ते टर्न घेतलीच नाही, आणि बाकी सगळे जे कमी स्पीडने चालत होते ते लोक पोहोचले, त्यांना प्राइज मिळाला, आणि हा इतका फास्ट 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 करतोय, हा असा सरळ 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 पुढे निघून गेला आणि ही मिस द रेस. म्हणून कधी कधी कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट म्हणतो ना आपण, कॉम्पिटिशन कोणाशी करायचं हे पण महत्वाचं आहे. इफ यू कॉम्पीट विथ अदर्स यू विल लूज ऍटलीस्ट 1 डे, यू मे विन ऑल मॅक्झिमम डेज बट ऍटलीस्ट यू विल लूज 1 डे. इफ यू कॉम्पीट विथ अदर्स यू विल लूज ऍटलीस्ट 1 डे, इफ यू कॉम्पीट विथ युअर सेल्फ यू विल विन एव्हरी डे. यांनी काय केलं, एवढा छान सायकलिंग करतोय, एवढ्या छान सायकलिंग करता करता मनामध्ये काय भावना होती, याला मागे टाकायचं, याला मागे टाकायचं, याला मागे टाकायचं, त्याला मागे. त्याचं लक्ष हे नाही की माझं ध्येय काय,
म्हणून कधी कधी इतरांशी तुलना करता करता आपण आपल्या जीवनाचं ध्येय विसरतो. आपण कशासाठी इथे आलो हेच विसरतो. मुद्दा काय होतो, मला याच्या पुढे जायचंय, मला ह्याच्या पुढे जायचंय. मुद्दा याच्या पुढे आणि तिच्या पुढे नाहीये. मुद्दा आहे की मला यशस्वी बनायचंय, मला स्वतःला घडवायचंय, मला स्वतःचं व्यक्तिमत्व घडवायचंय. उंदरांशी जर आपण शर्यत केली आणि त्या उंदरांच्या शर्यतीमध्ये जरी जिंकलो, आपण वाघ नाही होणार. उंदरांच्या शर्यतीमध्ये जिंकून आपण शेवटी उंदीरच राहणार. पहिला उंदीर होणार पण उंदीरच राहणार ना. म्हणून उंदरांची शर्यत नाही करायची आहे, आपल्याला वाघांशी आणि सिंहांशी शर्यत करायची आहे. आणि वाघांच्या आणि सिंहांच्या शर्यतीमध्ये जरी तुम्ही शेवटी आला तरी तुम्ही काय होता बोला. वाघांच्या शर्यतीमध्ये भाग घेऊन जरी शेवटी आला तरी तुम्ही वाघ ठरता. आणि उंदरांच्या शर्यतीमध्ये जरी पहिले आला तरी शेवटी काय ठरता. सो डोंट कॉम्पीट विथ एनीबडी अँड एव्हरीबडी, कॉम्पीट विथ युअर सेल्फ. दिस पर्सन वेन ही वॉज सायकलिंग ही वॉज नॉट कॉम्पिटिंग विथ हिमसेल्फ, ही वॉज कॉम्पिटिंग विथ अदर्स. अँड बिकॉज ही वॉज कॉम्पिटिंग विथ अदर्स ही लॉस्ट ट्रॅक ऑफ द रेस अँड ही वेंट समवेअर एल्स ओनली अँड ही लॉस्ट द रेस. एवढे सगळे श्रम करून एवढ्या सगळ्या ऍडव्हान्टेज घेऊन शेवटी जर रेस हरला तर मग काय फायदा आहे. म्हणून द फर्स्ट डी वॉज डी फॉर डिझायर, द सेकंड डी वॉज डी फॉर डिस्क्रिमिनेशन, द थर्ड डी इज डिझायर फॉर डिटर्मिनेशन. चला आता डिझायर केली, आता डिस्क्रिमिनेशन केलं, आता डिटर्मिनेशन पाहिजे. सो आय विल पास ऑन अ व्हिडिओ टू अवर होस्ट अँड ही विल पास इट ऑन टू युअर व्हॉट्सअप ग्रुप्स. दॅट व्हिडिओ शोज एक असा ना लांब दगड आहे आणि त्या लांब दगडावर थेंब थेंब पाणी पडतंय. माहिती कधी कधी आपण नळ नीट बंद नाही केलं तर टुक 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 पाणी पडतं, तसं थेंब थेंब पाणी पडतंय. धार नाही आहे आणि ते थेंब थेंब पाणी पडतंय 25 वर्षांपासून. 25 वर्षांपासून त्या दगडावर टप टप असं पाणी पडतंय. 25 वर्ष धार पण नाही आहे ती सलग टप टप पाणी पडून तिथे खड्डा झालाय. त्याच्या शेजारी दुसरा एक दगड ठेवलंय, त्या दगडावर 50 वर्षांपासून टप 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 पाणी पडतंय, तिथे अजून खोल खड्डा झालाय. आणि त्याच्या शेजारी अजून एक दगड ठेवलाय 75 वर्षांपासून, दिस इज स्टडी डन, 75 वर्षांपासून त्याच्यावर टप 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 पाणी पडतंय, त्याच्यावर छिद्र झालंय. तुमच्यातून कधी धबधब्याला गेलाय? धबधब्याला गेलाय? धबधब्याच्या खाली जे दगड असतात ते बघितले कधी? पूर्ण त्याला कधी कधी तुकडे झालेले असतात त्याचे. तर आपण विचार करतो पाणी, पाण्याने तुम्ही रोज आंघोळ करतो, त्या पाण्यामध्ये एवढी शक्ती आहे का? पाण्यामध्ये जर नियमित असेल ते कुठली लहानशी गोष्ट जरी आपण नियमितपणे केली ना, पाण्यासारख्या अगदी सॉफ्ट पदार्थामध्ये त्याच्यामध्ये जास्ती असं स्थूलपणा नाही आहे. पाण्यामध्ये पाणी वाहणार असतं, पाणी एका ठिकाणी टिकतही नाही, पण त्या वाहणाऱ्या पाण्यामध्ये जर सातत्य असलं तर त्यांनी त्या दगडासारख्या अशा कठोर पदार्थावर पण खड्डे पडतात आणि कधी कधी तुटतातही. आता जर तुमच्याकडे फोन असेल तर त्याचा वापर करू नका, पण आजचं लेक्चर झाल्यानंतर युट्यूबवर एक सर्च करू शकता, वॉटर कटिंग मशीन. काय करतात माहिती आहे? 40 PSI, 80 PSI पाऊंड पर स्क्वेअर इंच शार्प पाणीची अशी एक स्प्रे करतात. हाय प्रेशर, त्या हाय प्रेशर पाण्याने मेटल कटिंग करतात. यू कॅन चेक आउट ऑन युट्यूब. सो पाण्यासारख्या पदार्थामध्ये जो रोज आपण पितो, रोज आंघोळ करतो आणि केस नुसतेशे बाजूला होतात पाणी जेव्हा आपण डोक्यावर टाकतो, त्यांनी मेटल कटिंग चालू आहे सध्या. व्हॉट इज इट इंडिकेट? व्हॉट इंडिकेट्स इज इट डज नॉट मॅटर व्हॉट यू हॅव, व्हॉट मॅटर्स इज आर यू डुईंग इट एव्हरी डे. सातत्याने तुम्ही करताय का आणि जिद्दीने करताय का आणि त्याच्यामध्ये फोर्स लावताय का. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड द पॉवर ऑफ डिटर्मिनेशन. असं म्हणतात काळजी आणि चिंता हे दोन्ही शब्द आपल्याला समानार्थी वाटतात, पण काळजी आणि चिंता हे समानार्थी नाहीत. चिंतेने ना आपलं दहन होतं. चिंता आणि चिता याच्यामध्ये फक्त एका बिंदूचं अंतर आहे. जेव्हा माणूस नेहमी चिंता करत असतो, असं का झालं, तसं का झालं, याने असं का केलं, त्याने असं का केलं, हा असा का बोलतो, तो असा का बोलतो, याने ऍक्च्युली आपण आपलं जे ध्येय साध्य करायचं आहे त्याच्यात विचलित होतो आपण.
म्हणून चिंता नाही करायची आहे. पण जेव्हा आपण हे ऐकतो की चिंता नाही करायची आहे, आपण म्हणतो चला आता ना मी कशाची चिंता नाही करणार, मी अभ्यास पण नाही करणार, मी फुल टाइमपास करणार, मी मौज मस्ती करणार नाही. काळजी घ्यायला पाहिजे. काळजी आणि चिंतामध्ये काय अंतर आहे? चिंता ही थोडी नकारात्मक आहे आणि काळजी करणं म्हणजे काय माहिती आहे? जबाबदारी घेणं. म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये स्वतःची काळजी घ्यायची आहे, आपल्या अभ्यासाची काळजी घ्यायची आहे, आपल्या ज्या जीवनामध्ये उद्दिष्ट त्याची काळजी घ्यायची आहे. पण चिंताग्रस्त नाही व्हायचं. अरे उद्या परीक्षा काय होणार, माझा अभ्यासच नाही झाला, मला पुस्तकच नाही आहेत, मी काय ऐकतो, याला चिंता म्हणतात. आणि काळजी म्हणजे काय माहिती आहे? उद्या परीक्षा आहे, 4 धडे मला अभ्यास करायचे आहेत आणि माझ्याकडे 8 तास आहेत. म्हणजे 8 चे 4 भाग करायचे आहेत, म्हणजे 1 धड्याला 2 तास वापरायचे आहेत. हे काळजीपूर्वक अभ्यास आहे. सो काळजी आणि चिंता हे जरी समानार्थी वाटले पण ते समानार्थी नाही आहेत. काळजीने आपली प्रगती होते, चिंतेने आपली अधोगती होते. सो डिस्क्रिमिनेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड आफ्टर दॅट डिटर्मिनेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो व्हॉट वॉज द फर्स्ट पी? Everybody is not speaking. What was the first T? What was the second T? Discrimination. What was the third T? Determination. The fourth D is dedication. After you have a desire, after you have discrimination and after you have determination, the determination na jaasti vel tikat nahi. Are mi ata asa karnar asa karnar. 2 divasani sagla thela. How many of you make new year resolutions? Pahilya January la kahitari badal ghadavava asa hota. I can tell you 85% of people who make new year resolutions accept that it is not doable on 2nd of January. Ek divas te new year resolutions tikta tyachyanantar sagle te new year resolution. Manun dedication is also important as much as determination. तुमच्यातून कोणी स्कूटर चालवत असतील, कोणी मोटरसायकल चालवत असतील, जेव्हा तुम्ही घरातून निघता तेव्हा डिटर्मिनेशन असतं, चला प्रवास करूया. आणि वेन द फर्स्ट स्पीड ब्रेकर कम्स देन व्हॉट हॅपन्स? आपल्याला स्पीड कमी करायला लागतो. तेव्हा जर स्पीड कमी नाही केलं तर स्पीड ब्रेकरवरून आपली गाडी ऍक्सिडेंट होऊ शकते. सो इट इज नॉट जस्ट डिटर्मिनेशन, इट इज ऑल्सो डेडिकेशन. डेडिकेशन म्हणजे काय माहिती आहे? मला या रस्त्यावर टिकून राहायचं आहे. जेव्हा स्पीड ब्रेकर येईल तेव्हा मी स्पीड कमी करीन, त्या स्पीड ब्रेकरला पार करीन आणि पुन्हा माझा स्पीड वाढवेल. सो डेडिकेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. आय टेल यू वन स्टोरी. एकदा एक वडील आपल्या मुलीला, लहानशी मुलगी होती, तिला शिकवत होते की जगाचा नकाशा कसा आहे, आफ्रिका कुठे आहे, साऊथ अमेरिका कुठे आहे, युरोप कुठे आहे, ऑस्ट्रेलिया कुठे असं. आणि ते पेपरवर जर बघितला जगाचा नकाशा तर सगळे असे ते गोल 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 दिसतात, कळत नाही लहान मुलांना कुठे काय. त्यांनी एक नकाशा घेतला, त्या नकाशाचे असे भरपूर तुकडे केले, 20-25 तुकडे केले आणि त्या तुकड्यांचा जो गठ्ठा आहे तो त्या लहानशा मुलीला दिला आणि म्हणाला, बाळ मला बघायचं आहे तुला किती सगळं कळलंय, या पूर्ण नकाशाच्या तुकड्यांना जोडून एका जगाचा नकाशा मला करून दाखवतो. ती गेली, 2 मिनिटं तरकडलं, सगळे ते असे वर खाली जे लाईन होते सगळे एकदम मस्त, नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिका, आफ्रिका, युरोप सगळं काही छान करून आणलं पटकन. पप्पा हे बघा मी आणलं. म्हणाले, अरे मी तुला जेव्हा शिकवत होतो तेव्हा तू मला 20-25 प्रश्न विचारलेस आणि तुला आता मी जेव्हा 20-25 तुकडे गेले नकाशाचे ते तू 2 मिनिटं एकत्र करून कसं काय आणलंयस? मी म्हणाले, गमत सांगू तुम्हाला काय, त्या जगाच्या नकाशाला तिने उलट केलं, त्याच्या पाठीमागे ना एका व्यक्तीचा चेहरा होता. तिने काय केलं, जेव्हा तिला नकाशा दिला होता ना तिने त्या नकाशाच्या पाठीमागे एका व्यक्तीचा चेहरा चिपकवला होता आणि जेव्हा वडिलांनी त्याचे तुकडे केले तेव्हा ती म्हणे, ठीक आहे तुकडे करा, जगाच्या नकाशाचे तुकडे करा, मला काही प्रॉब्लेम नाही. तिने जोडताना काय केलं, तो माणसाचा जो चेहरा होता त्याला बघून ते सगळे तुकडे जोडले आणि आपोआप वरचे तुकडे जोडले गेले. याच्यातून आपण काय शिकतो माहिती आहे? आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही प्राप्त करायचं असेल तर ती गोष्ट खूप कठीण वाटते आपल्याला. ती जर आपल्याला सातत्याने करायची असेल तर काय करायचं आता माहिती आहे? आपल्याला स्वतःच्या मनामध्ये ज्यांच्या प्रती आदर आहे, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये कोणीतरी एक व्यक्ती असतो, आपले वडील असतील, भाऊ असेल, आपल्या गावातल्या कोणीतरी मोठे व्यक्ती असेल, ज्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये आदर असतो त्या व्यक्तीनं जाऊन आपल्याला सांगायचं आहे, मी माझ्या जीवनामध्ये हे कमवणार आहे, मला हे यश प्राप्त करायचं आहे आणि मी तुम्हाला आश्वासन देतो, मी तुम्हाला शपथ देतो. त्या मुलीने
तो कठिन नकाशा एकत्रित करण्यासाठी काय केलं, त्याच्या मागे एक चेहरा लावला आणि त्या चेहऱ्याचे तुकडे केले. पण चेहरा जोडणं सोपं आहे, जगाचा नकाशा जोडणं सोपं नाही आहे. आपण जेव्हा आपल्या जीवनामध्ये कठीण काहीतरी कार्य मिळवण्यासाठी एका व्यक्तीचा चेहरा समोर ठेवतो, जर मी माझ्या जीवनामध्ये म्हटलं मी जर यश कमवलं ते माझ्यासाठी जर कमवायला गेलो ना तर स्वार्थ झाला, पण माझ्या आईला प्रसन्न करण्यासाठी मी ते यश कमवीन तर तेच यश कमवणं खूप सोपं जातं का माहिती आहे. नेहमी आईचा तो प्रसन्न चेहरा आठवतो. आपल्या जीवनामध्ये असा कोणतरी एक जरी व्यक्ती असेल ज्याच्या प्रसन्नतेसाठी, ज्याच्या आदरापोटी आपण जर आपले श्रम करायला तयार असू तर ते खूप सोपं जातं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काही यश कमवायचं आहे ते यशासाठी जर तुम्हाला सातत्य पाहिजे असेल, डेडिकेशन पाहिजे असेल, जस्ट डू वन थिंग, गो टू दॅट पर्सन आणि त्याला सांगा आई, पप्पा, भाऊ, बहीण, जे कोणी असतील ज्यांच्यावर तुमचं प्रेम आहे, ज्यांच्याप्रती तुमच्या मनामध्ये आदर आहे, त्याला जाऊन सांगा जर मी असं यश कमवलं तर तुला कसं वाटेल. आणि जर आई म्हणाली ज्या दिवशी तू हे यश कमवशील त्या दिवशी मला खूप छान वाटेल, त्या दिवशीपासून ते यश कमवताना जो घाम सुटेल ना त्या घामाचा दुर्गंध नाही येणार, त्या घामाचा कंटाळा नाही येणार. आपल्याला वाटेल जेवढा मी घाम गाळीन तेवढं माझ्या आईच्या चेहऱ्यावर मी प्रसन्नता आणीन, आणि आईसारख्या प्रेमळ व्यक्तीच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आणायला कोणाला चांगलं नाही वाटत. म्हणून कुठल्याही मोठ्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी जे श्रम असतात त्या श्रमातून तुम्हाला जर त्याच्यातून जो थकवा येतो तो जर काढायचा असेल तर ते श्रम कोणासाठी करायचे, स्वतःसाठी नाही करायचे. ज्या व्यक्तीप्रती आदर असतो, ज्या व्यक्तीवर प्रेम असतं, त्या व्यक्तीसाठी ते जर श्रम केले तर तेच श्रम श्रम नाही राहत, तेच श्रम एक आपल्याकडून योगदान ठरतं. आईसाठी मी हे सगळं केलं, वडिलांसाठी मी हे सगळं केलं, दिस व्हेरी इम्पॉर्टंट. सो फर्स्ट वॉज डिझायर, सेकंड वॉज डिस्क्रिमिनेशन, थर्ड वॉज डिटर्मिनेशन, फोर्थ वॉज डेडिकेशन, अँड नाउ द फिफ्थ इज टू मेंटेन इट लाईफ लॉन्ग, दॅट इज कॉल्ड डी फॉर डिसिप्लिन. And as soon as we hear of the word discipline, we feel, अरे नको बाबा हे डिसिप्लिन नाही ऐकायचं आहे. आय कॅन टेल यू माझं वय आता 43 आहे. आय वॉज ऑल्सो इंजिनिअरिंग स्टुडंट लाईक यू इन इयर 2000. आय पास आउट इन इयर 2000. आफ्टर दॅट 23 इयर्स हॅव पास्ड, 23 वर्ष झालेत आता पास आउट होऊन. मला माझ्या अनुभवावर सांगतो, देर आर टू काइंड्स ऑफ पेन्स इन लाईफ, देर आर टू काइंड्स ऑफ पेन्स इन लाईफ. वन इज द पेन ऑफ डिसिप्लिन. जेव्हा आपल्याला शिस्त लावतो ना आपण म्हणतो अरे नाही आज IPL मॅच आहे पण उद्या परीक्षा आहे, आपण ही IPL मॅच YouTube वर रेकॉर्डिंग होते, Facebook वर रेकॉर्डिंग होते, उद्या बघतो, पण उद्याच्या परीक्षेचा अभ्यास मी उद्या नाही करू शकत, IPL मॅचला बाजूला ठेवतो आणि आता अभ्यास करतो. दिस पेनफुल. सगळेजण तिथे बाहेर असतात आणि सिक्सर असं जोर जोर ओढत असतात आणि आपण म्हणतो डिसिप्लिन, उद्याच्या परीक्षेसाठी डिसिप्लिन करतो. इट इज पेनफुल. सो इन लाईफ देर आर टू पेन्स, वन इज द पेन ऑफ डिसिप्लिन अँड वन इज द पेन ऑफ रिग्रेट. दोन प्रकारच्या वेदना आयुष्यामध्ये असतात, एक असते शिस्तीची वेदना आणि दुसरी असते पश्चातापाची वेदना. आणि एक अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, शिस्तीची जी वेदना असते, शिस्तीचं जे दुःख असतं ते ग्राममध्ये मोजलं जातं, ते पैशांमध्ये मोजलं जातं, आणि पश्चातापाची जी वेदना आहे, पश्चातापाचं जे दुःख आहे ते किलोग्राम मध्ये मोजलं जातं, ते मोठ्या मोठ्या हजारो रुपयांमध्ये मोजलं जातं. दोघेही दुःख आहे, दोघेही वेदना आहे, पण शिस्तीची वेदना आहे ना एका कागदाचं वजन आहे, या कागदाचं वजन काय काहीच नाही आहे, पण पश्चातापाची जी वेदना आहे, आय लँड इन 2 मिनिट्स. शिस्त मी पण फॉलो करायला पाहिजे ना, मी तुम्हाला शिस्तीबद्दल शिकवतोय. शिस्तीची जी वेदना आहे ती या एका पानाच्या वजनासारखी आहे, आणि पश्चातापाची जी वेदना आहे ना ती ही बॅग आणि हे एवढं सगळं जे हेवी आहे त्याची वेदना आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे की मला शिस्तीची वेदना स्वीकारायची आहे की पश्चातापाची वेदना स्वीकारायची आहे. मी माझ्या आयुष्यात बघितलंय, जेव्हा जेव्हा मी स्वतःला शिस्त लावली त्रास झाला, त्या क्षणी त्रास झाला, पण त्याच्यानंतर हातात जे मिळालं ना ते खूप छान होतं, ते खूप मौल्यवान होतं. आणि जेव्हा जेव्हा मी म्हणालो शिस्त नको रे मला, मला आनंद घ्यायचा आहे, नंतर पश्चातापाचा डोंगर कोसळतो डोक्यावर. तसं म्हणतात
जी गोष्ट ज्यावेळी कळली तेव्हा चांगली आहे. तुमच्यातून किती लोकांनी लहानपणी मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे कान टोचले, तुमचे कोणाचे कान टोचले नाही टोचले कान टोचले बरोबर. जर एखाद्या मुलीचा म्हणतोय मी, समजा एखाद्या मुलीचे नाही असायची गरज नाही, कुठल्या एखाद्या मुलीचे समजा लहानपणी कान टोचायचे राहिले, कधी आजारी असतात तर कान टोचायचे राहिले. आता 20-21 वर्ष जेव्हा वय होतं ना, मुलींना नेहमी मनात एक इच्छा असते की कानातले घालायला पाहिजे. जर तिला लक्षात आलं लहानपणी मी आजारी होती, लहानपणी मी दवाखान्यात होती आणि तेव्हा काही कारणांमुळे माझे कान नाही टोचले, आता त्या मुलीला इच्छा होते. सगळ्या मुली कानातले घालतात पण मला कानातले घालता येणार नाही. तुम्ही जर आता सोनाराकडे गेलेत आणि जर सोनाऱ्या जाऊन म्हटलं मला पण ना सगळ्या मुलींसारखे कानातले घालायचे माझे पण कान टोचणार का, तो सोनार तुम्हाला म्हणेल मॅडम तुम्ही या वयामध्ये कान टोचायला गेलेत ना खूप जास्ती वेदना होतील, सोडून द्या ते. असे कानातले घाला ज्याला टोचायला लागत, असे क्लिप सारखे मिळतात ना, ते क्लिप सारखे पण असे ते कानातले. आता जर करायला गेलं हे जे आहे ना त्वचा आता जाड झाली आहे, त्याच्यामध्ये छिद्र करण्यासाठी तुम्ही सहन नाही करू शकणार. तर म्हणून म्हणतात कान टोचायचं एक वय असतं, 3 महिने 6 महिने जेव्हा वय असणार तेव्हा असं पटकन ते कान टोचलं की ते थोडस रडू येतं बाळाला, पण नंतर आयुष्यभर ती मुलगी कानामध्ये कानातले घालू शकते. तसं आपल्या आयुष्यात पण प्रत्येक गोष्टीचं एक वय असतं, ते वय गेल्यानंतर जरी पश्चातापाचा डोंगर आपल्या डोक्यावर पडला आणि नंतर लक्षात अरे तेव्हा मी अभ्यास करायला पाहिजे होता, तेव्हा मी असं करायला पाहिजे होतं, आता बघा माझ्याकडे काही संधी नाही आहे, आता कॅम्पस इंटरव्ह्यूला मी अपियर पण नाही होऊ शकत, कारण फर्स्ट इयर मध्ये कमी, सेकंड इयर मध्ये कमी, थर्ड इयर मध्ये कमी. तुम्ही जर विचार केला मी इंजिनिअरिंग मध्ये काय अभ्यास नाही करत, मी जेईई देणार. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जेईला 12 लाख स्टुडंट देतात IIT जेईई, आणि त्याच्यातून जेईई मध्ये जर इक्वल मार्क मिळाले, समजा स्कोर सिंपल आहे सेम आहे CGPA IIT जेईई मध्ये, कोणाला प्रिफरन्स देतात माहिती आहे, त्याचं फायनल इयरचे मार्क्स बघतात. मग तुम्ही म्हणाल 2 स्टुडंट आहेत ज्यांचा IIT जेईईचं CGPA सेम आहे आणि फोर्थ इयर पण सेम आहे, त्यांचं थर्ड इयरचे मार्क बघतात, त्यांचं सेकंड इयरचे मार्क बघतात, त्यांचे फर्स्ट इयरचे मार्क बघतात. तुम्ही म्हणाले 2 स्टुडंट आहेत IIT जेईईचे पण मार्क्स सेम आहेत, फोर्थ इयर थर्ड इयर सेकंड इयर फर्स्ट इयरचे पण सेम आहेत, त्यांचे 12वीचे मार्क बघतात, त्यांचे 10वीचे मार्क बघतात. सो असं समजू नका शेवटी काय जेईई क्रॅक करायची, जेईईची परीक्षेमध्ये जर मला चांगले मार्क मिळाले थर्ड इयर सेकंड इयर फर्स्ट इयरला काय महत्व आहे, नो इट इज नॉट लाईक दॅट. हायली कॉम्पिटेटिव्ह, या कॉम्पिटेटिव्ह मध्ये पूर्ण 5वीपर्यंत सगळे मार्क बघतात आणि त्या कुठल्या एका ठिकाणी जर तुम्ही त्या दुसऱ्या मुलापेक्षा जास्त मार्क असेल तुम्हाला जेईई मध्ये एंट्रन्स मध्ये त्याला नाही मिळत. विचार करा तुमचे फर्स्ट इयरचे मार्क जरी तुम्हाला असं वाटतंय की ते महत्वाचे नाही आहेत, पण ते महत्वाचे आहेत. आणि फर्स्ट इयर मध्ये जेव्हा आपण अभ्यास करू ते संस्कार घडतात की नाही परीक्षा आधी म्हणजे अभ्यास करायला पाहिजे, ते संस्कार तुम्हाला सेकंड इयर मध्ये कामी येतात, ते संस्कार तुम्हाला थर्ड इयर मध्ये कामी येतात, असे 3 वर्षांचे संस्कार फोर्थ इयर मध्ये कामी येतात, 4 वर्षांचे संस्कार IIT जेईई साठी जेव्हा तुम्ही अभ्यास करता तिथे कामी येतात, ते 4 वर्षांचे संस्कार आणि IIT जेईईचे संस्कार आहेत ते IIT मध्ये कामी येतात. आणि अशा प्रकारे एका संस्कारावरून दुसऱ्याची मदत होते, दुसऱ्यावरून तिसऱ्याची मदत होते. अशा प्रकारे हा स्टुडंट जो आयुष्यभर डिसिप्लिन करत असतो, जो शिस्तीच्या अग्नीमध्ये जळतो, त्याला पश्चातापाच्या अग्नीमध्ये कधी जळायला नाही लागत. सो आय एम रिअली ग्रेटफुल टू ऑल ऑफ यू, आय लँड हिअर अँड आय एम ग्रेटफुल टू ऑल द स्टाफ अँड फॅकल्टी हिअर फॉर गिव्हिंग मी अ चान्स. व्हॉट वॉज द फर्स्ट पॉइंट दॅट वी डिस्कस, द फर्स्ट स्टोरी दॅट वी डिस्कस वॉज अबाउट दॅट एलिफंट, ह्यूज एलिफंट, बट ही कॅनॉट रन अवे बिकॉज ही हॅज ऍक्सेप्टेड इन हिज माइंड मी ही साखळी तोडू शकत नाही. का असं झालं ते, लहानपणी जेव्हा त्याचं छोटीशी शक्ती होती तेव्हा त्याने त्या साखळीला खेचायचा प्रयत्न केला तेव्हा ती साखळी तुटली नव्हती, आयुष्यभरासाठी त्यांनी हार मानली. आफ्टर दॅट वी डिस्कस हाऊ व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन ए नॉन जेंटलमॅन अँड जेंटलमॅन. एक वाईट माणूस विद्याचा वापर करतो वादविवाद करण्यासाठी, पैशांचा वापर करतो गर्व करण्यासाठी, आणि शक्तीचा वापर करतो दुसऱ्यांचा गळा दाबण्यासाठी. ह्याच गोष्टी एका सज्जनाकडे जेव्हा असतात तेव्हा तो सज्जन काय करतो, ज्ञानाचा उपयोग करतो मार्गदर्शन करण्यासाठी, धनाचा वापर करतो दान देण्यासाठी, आणि शक्तीचा वापर करतो इतरांचं रक्षण करण्यासाठी, कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल त्याला मदत करण्यासाठी. त्याच्यानंतर वी डिस्कस अबाउट द इव्हन पॅव्हलोव एक्सपेरिमेंट, वी ऑल्सो डिस्कस अबाउट द अमेरिकन्स
बिकॉज दे वर ट्रैप्ड इन अ हैबिट ऑफ राइटिंग विद अ पेन त्यांनी पेन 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 शिवाय लिहू शकत नाही. $20,000 खर्च केले एका पेनवर आणि रशियन लोकांनी काय केलं, एक पेन्सिल देऊन तेच काम स्वस्तात केलं. म्हणून हुशार व्यक्ती तो नाही ज्याच्याकडे खूप सोयी सुविधा असतात, हुशार व्यक्ती जो ज्याच्या कमी अल्पशा सोयी सुविधात पण तो निराकरण काढून काढतो समस्येचं. आफ्टर दॅट वी डिस्कस द 5 days. नाव प्लीज आय वॉन्ट टू हिअर फ्रॉम ऑल ऑफ यू. We discussed 5 days. What was the first day in all of you in one voice? What was the first day? Thank you. Very good. First day was D for desire. What was the second D? Discrimination. What was the third D? Determination. What was the fourth D? Dedication. And what was the fifth D? So thank you very much. All of you are such nice students. It was a pleasure speaking to all of you. And I hope to see you once again. Very good. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय कधीही बांधता येईल, क्षितिजा पलीकडे झेपण्याची जिद्द असावी, जिद्द असावी. सर, अशीच जिद्द घेण्यासाठी तुम्ही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल खरंच थँक्यू. पावसाच्या थंबाने धरती सुगंधी होते आणि सुख होते, चांगल्या माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते.